हॅलो एव्हरीवन, वेलकम टू द परिवर्तन लर्निंग सेंटर. माय नेम इज एसपी सर. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज 12th बोर्डचा जो फायनल पेपर आहे काही विद्यार्थ्यांचा तो झालेला आहे. ज्यांचं पी सी एम बी ग्रुप आहे त्यांचं या ठिकाणी आज बोर्ड एक्झाम संपलेली आहे. तर बायोलॉजीचे आज आपण एम सी क्यू बघूता आणि त्याच्यानंतर शेवटी तुम्ही मला सांगायचे तुमचे किती उत्तरं या ठिकाणी बरोबर आलेले आहेत, तुमचे किती एम सी क्यू या ठिकाणी बरोबर आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्याचं जे एम सी क्यू आहे दॅट इज द यस ऑप्शन नंबर ए इज द करेक्ट आन्सर आहे. जर समजा आपण दुसरा एम सी क्यू विचार केला, दुसऱ्या एम सी क्यूचं ऑप्शन नंबर सी इज द करेक्ट आन्सर आहे. त्याच्यानंतर तिसरा एम सी क्यू याच्यामध्ये या ठिकाणी बघा, इथिलीन म्हणजे ऑप्शन नंबर सी इज द करेक्ट आन्सर आहे. त्याच्यानंतर चौथा एम सी क्यू, यस काहील सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये, चौथा एम सी क्यू ऑप्शन नंबर बी इज द करेक्ट आन्सर. पाचवा जो एम सी क्यू आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, याचं बायोडायव्हर्सिटी ऑप्शन नंबर ए इज द करेक्ट आन्सर आहे. सहावा जो एम सी क्यू आहे याचं या ठिकाणी पिजन, पॅरट अँड स्पॅरो ऑप्शन नंबर ए इज द करेक्ट आन्सर आहे. त्याच्यानंतर सातवा जो एम सी क्यू आहे, सातव्या एम सी क्यूचं आन्सर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन नंबर यस बी इज द करेक्ट आन्सर आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आठवा एम सी क्यू, आठव्याचं ऑप्शन नंबर सी इज द करेक्ट आन्सर आहे. नववा एम सी क्यू हा या ठिकाणी थोडा याच्यामध्ये घोळ आहे, बरोबर आहे. काही जण म्हणाले तर ऑप्शन नंबर बी करेक्ट आहे आणि काही जण म्हणाले तर ऑप्शन नंबर डी करेक्ट आहे, बरोबर आहे. तर नवव्यामध्ये थोडा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो घोळ आहे. आतापर्यंत या ठिकाणी कळलेलं नाही आहे, कारण गुगलवर पण याचं आन्सर या ठिकाणी एखाद्या वेबसाईटमध्ये डी दाखवलं आहे आणि एखाद्यामध्ये बी दाखवलं आहे. आता एक्झॅक्ट काय आहे आपण काही वेळानंतर या ठिकाणी याची चर्चा करूया येथे लक्षामध्ये. पण या ठिकाणी काही वेबसाईटवर चेक केलं आम्ही, गुगलवर देखील, पुस्तकात देखील या ठिकाणी बी दाखवलं आहे आणि काहीवर या ठिकाणी दाखवाल आहे. तर याच्याबद्दल या ठिकाणी आम्ही निश्चिंत नाहीत. ओके, तर बघूत आता पुढं. त्याच्यानंतर लास्ट एम सी क्यू आहे याचं ऑप्शन नंबर डी इज द करेक्ट आन्सर आहे. कारण की आता दोन तीन मोठ्या वेबसाईट आहेत, टॉपर आहे, बायजूज आहे, त्याच्यानंतर भरपूर अशा मोठमोठ्या वेबसाईट आहेत, तर मग त्यांचं उत्तर या ठिकाणी एकामध्ये बी दाखवले एकामध्ये डी दाखवले तर आपण शुअर शॉट नाहीत. ओके, तर या ठिकाणी बघा बाकीचे तुमचे किती एम सी क्यू या ठिकाणी बरोबर आलेले आहेत, एकदा मला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवायचं आहे. चला ठीक आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, एम एस टी सी ई टी साठी आज मी डेमो लेक्चर घेणार आहे. संध्याकाळी 8 वाजता फिजिक्सचं आपलं डेमो लेक्चर असेल, संघर्ष बॅचचं. तर कशा पद्धतीने शिकवणार आहे काही नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला लाईव्ह लेक्चरमध्ये आपल्याच या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला कळून जातील. ओके, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची अजिबात काळजी करू नका. एम एस टी सी ई टी सी या ठिकाणी 100% तुमची क्रॅक होणार आहे, म्हणजे होणार आहे, कारण की संघर्ष बॅच ही 100% रिझल्ट ओरिएंटेड बॅच असणार आहे. चला ठीक आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. थँक्यू.